नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे। घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत खुमासदार अशी टोमॅटोची चटणी। अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली ही चटणी नक्की तुम्हाला आवडेल, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर गॅसवर अशा प्रकारची एखादी जाळी ठेवायची। आता या जाळीवरती मध्यम आकाराचे 3 लाल बुंद असे टोमॅटो ठेवायचे आणि ठेवायची एक लसणाची गड्डी। हाय फ्लेमवरती गॅस सुरू करायचा आणि आपण आता याला भाजून घ्यायचं आहे। आता हे साहित्य भाजून घेताना अधूनमधून याला अशा प्रकारे उलटून घ्यायचं, म्हणजे ते सगळीकडून सारखं भाजलं जाईल। हे साहित्य भाजायला ठेवल्यावर थोड्या वेळाने आता हे गरम झालेलं आहे, तेव्हा अशा प्रकारच्या चमच्याने किंवा तुमच्याकडे जर चिमटा असेल तर त्याने थोडं उलटून घ्यायचं। हे टोमॅटो आणि लसूण आपण भाजून घेतोय, तर 2 मिनिटांनी आपण याला अशा प्रकारे उलटून घ्यायचंय, म्हणजे हे छान भाजलं जाईल। जितकं साहित्य हे छान भाजलं जाईल तितकी चटणी आपली खुमासदार होईल। टोमॅटो आणि लसूण आपण 3 मिनिट झालं भाजून घेतोय आणि लसूण आपला भाजून झालेला आहे, तर लसूण बाजूला काढूया आपण। टोमॅटो मात्र अजून भाजण्याची गरज आहे। हाय फ्लेमवरती 6 ते 7 मिनिट झालेले आहेत टोमॅटो भाजतोय आपण ते, आणि टोमॅटो आता भाजलेले आहेत। तर टोमॅटो भाजलेत हे कसं ओळखायचं, तर एकतर या टोमॅटोवरची सगळी साल अशा प्रकारे निघून जाते, आणि शिवाय याच्यामध्ये आपण एखाद्या काट्या चमच्याने चेक करूया। तर काटा चमचा बुडवला की अगदी सहज याच्यामध्ये जातोय, म्हणजेच आपले टोमॅटो भाजलेले आहेत। आता मी गॅस बंद करते आणि टोमॅटो बाजूला काढून घेते। भाजलेले टोमॅटो आता एका ताटामध्ये काढून घेऊया। गॅसवर आता पुन्हा तीच जाळी ठेवली मी। गॅस सुरू करायचा आणि त्याच्यावरती आता एक कांदा भाजून घ्यायचा आहे। मध्यम आकाराचा एक कांदा भाजून घेऊया। 4 मिनिट झालेला आहे कांदा भाजून घेते मी ते। अधूनमधून याला उलटून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला एवढाच भाजायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाहीये। आतून फक्त तो छान असा वाफवला गेला पाहिजे। कांदा, टोमॅटो आणि लसूण भाजल्यानंतर थंड करून घेतले। याच्यावरची आता साल काढून घ्यायची। तर सगळा काळा भाग आहे तो आपण काढून घेऊया। टोमॅटो आणि लसूण सुद्धा इथं मी आता काळा भाग काढून टाकलेला आहे। लसूण सोलून घेतलाय आणि कांद्यावरचं जे काळं फोलपट आहे ते सुद्धा आता काढून टाकायचं। कांद्याचं फोलपट काढलं की कांदा अशा प्रकारे उभा चिरून घ्यायचा, आणि आता भाजून घेतलेल्या टोमॅटोचे सुद्धा आपण उभे तुकडे करून घ्यायचे आहेत। तुकडे करताना खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त छोटे करायचे नाहीत। मिक्सरच्या भांड्यात आता घालायचा आहे उभा चिरून घेतलेला कांदा, भाजून सोलून घेतलेल्या लसूण पाकळ्या। सुरुवातीला फक्त लसूण आणि कांदा आपण ओबडधोबड कुटून घ्यायचे। कांदा आणि लसूण अशा प्रकारे मी बारीक करून घेतलंय। सगळ्या साहित्यासोबत कांदा आणि लसूण घातला तर बारीक होत नाही, म्हणून याला वेगळंच बारीक करून घ्यायचं। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत तुकडे करून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या, बारीक चिरून घेतलेली मुठभर कोथिंबीर आणि भाजून तुकडे करून घेतलेले टोमॅटो। सगळं साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आणि याला सुद्धा आपण ओबडधोबड कुटून घ्यायचंय, खूप जास्त बारीक करायचं नाही। तर मिक्सरवरती याला मी फिरवून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते मी। अशा प्रकारे थोडंसं याला ओबडधोबड करायचं, खूप जास्त बारीकही वाटायचं नाही किंवा खूप जास्त मोठे तुकडेही याच्यामध्ये राहिले नाही पाहिजे। कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल। तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा टीस्पून जिरे आणि त्यासोबतच घालायचे आहे अर्धा टीस्पून मोहरी, चिमूटभर हिंग। जिरे मोहरी फुटले आणि हिंग भाजला की आता गॅस थोड्या वेळासाठी बंद करायचा आणि तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं। तेल कोमट झालं की याच्यामध्ये घालायचे आहे 1 चमचाभर मिरची पावडर। तेल कोमट झाल्याशिवाय मिरची पावडर घालू नका, नाहीतर ती करपेल। मिक्स करून घेऊया। गॅस अजून सुद्धा बंदच आहे। आता याच्यामध्ये घालूया आपण जे वाटून घेतलं होतं टोमॅटोचं वगैरे वाटण ते। मंद आचेवर गॅस सुरू करायचा आणि आता घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, आणि मीठ घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं। मीठ घालून मिक्स केलं की आता याच्यामध्ये घालायची अर्धा छोटा चमचा हळद। मिक्स केल्यानंतर आता मंद आचेवरती आपण याला शिजवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मंद आचेवर आपण याला शिजवलं म्हणजे याच्यात जो थोडा फार कच्चेपणा राहिलेला आहे तो निघून जाईल। मंद आचेवरती आता ही चटणी मी 5 मिनिट शिजवलेली आहे। तर चटणी शिजली हे कसं ओळखायचं, एकतर चटणी शिजल्यानंतर याच्यातून छान असा सुगंध येतो, शिवाय याच्यातलं पाणी देखील आटतं। पाणी आटलं की आपण समजायचं की आपली चटणी एकदम तयार झालेली आहे। आता ही चटणी तयार झाली तेव्हा मी गॅस बंद करते। अशा प्रकारे आपली चमचमीत चटकदार अशी टोमॅटोची चटणी ही रेसिपी तयार झालेली आहे। ही रेसिपी एकदम छान होते, नक्की ट्राय करा। केल्यानंतर कशी झाली ते कमेंट करून सांगा, आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।